नमस्कार, रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। पावसाळा सुरू झालेला आहे आणि मार्केटमध्ये जवळा यायला सुरुवात झालेली आहे। तर आज मी तुम्हाला दाखवते जवळ्याची भजी। जवळ्याची भजी करतोय, तेल तापत ठेवलेलं आहे। आता आपण इथे घेऊया एक वाटी भरून जवळा, म्हणजे एक वाटा जवळ्याचा घेतलेला आहे। स्वच्छ धुवून घ्यायचा आहे तो, कारण जवळ्यामध्ये थोडीशी माती असते। एक कांदा बारीक चिरलेला, एक वाटी चण्याचं पीठ, हिरवी मिरची बारीक क्रश करून घेतलेली आहे 1 टीस्पून, 1 टेबलस्पून आलं लसूण क्रश, अर्धा चमचा हळदी पावडर, 1 टीस्पून मिक्स मसाला, आपल्या घरातला साठवणीतला मसाला, मीठ चवीप्रमाणे आणि कोथिंबीर भरपूर। आधी हे मिक्स करायचंय आणि लागलं तरच आपण पाणी घालणार आहोत। आणि थोडंसं पाणी आपल्याला लागणार आहे, पण आपण आधी हे मिक्स करून घ्यायचंय आणि मगच पाणी घालायचंय। हे बघा, जवळा आपला स्वच्छ धुतलेला असतो, त्यात थोडंसं पाणी असतं, त्यामुळे आपल्याला पुन्हा पाणी घ्यायची गरज कधी कधी लागत नाही। जर वाटलंच तुम्हाला तर तुम्ही घालू शकता। आपण जवळा धुवून घेतो त्यामुळे त्यात थोडंसं पाणी असतं, त्यामुळे आधी बघायचं की पाण्याची गरज आहे का। पाणी जर लागलं तरच घाला। आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करणार आहोत आणि तेल तापलंय का बघूया। तेल तापलेलं आहे। आता आपण जवळ्याची भजी तळून घेऊया। आपल्याला हे लालसर रंगावर तळून घ्यायचेत। जवळ्याच्या भजीला छान असा लालसर रंग आलेला आहे। आता आपण ते काढून घेऊया। अशा प्रकारे आपण बाकीची भजी पण तळून घेऊया। जवळ्याची भजी तयार आहे। गॅस बंद करूया आणि काढून घेऊया। आपली जवळ्याची भजी तयार आहे। रिमझिम पाऊस, मित्रमैत्रिणी आणि गरमागरम जवळ्याची भजी, इतकं छान कॉम्बिनेशन। त्यामुळे ती करून बघायची आहे, मला कळवायचंय आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय।